कॉकरोच हा शब्द आधी इन्सल्ट म्हणून वापरला गेला आणि त्यानंतर लाखो तरुणांनी त्याला स्वतःची पार्टी बनवलं. पण खरं तर ही जोक पेक्षा जास्त डेंजरस गोष्ट आहे. कारण जेव्हा एखादी जनरेशन स्वतःच्या अपमानावर मीम बनवायला लागते तेव्हा समजून जायचं की ती आतून खूप थकली. पूर्वी तरुण रागात घोषणा द्यायचे, आज रील बनवतात. पूर्वी सिस्टमला प्रश्न विचारले जायचे आणि आज टोमणे मारले जातात. का? कारण आजच्या तरुणाला विश्वासच राहिला नाही की सिरियस बोलून काहीतरी बदलेल. म्हणून तो म्हणतो की हो मी बेरोजगार आहे, हो मी दिवसभर ऑनलाईन असतो, हो मला माझा फ्युचर दिसत नाही. आणि म्हणूनच कॉकरोच जनता पार्टी व्हायरल झाली. कारण लोकांना पहिल्यांदा वाटलं की कोणीतरी आपल्या फ्रस्ट्रेशन वर बोलतोय. हा फक्त जोक नाही, हा आतमध्ये दाबून ठेवलेला एक राग आहे. आणि म्हणूनच कृष्णमूर्ती म्हणायचे, जेव्हा समाज आजारी असतो ना तेव्हा त्या समाजाशी जुळून न घेणाऱ्याला दोषी ठरवलं जायचं. आज लाखो तरुण कन्फ्युज आहेत. डायरेक्शन नाही, पर्पज नाही, स्टॅबिलिटी नाही. डिग्री आहे पण जॉब नाही, इंटरनेट आहे पण कनेक्शन नाही, लोकांमध्ये आहेत पण लोकांसोबत नाही. आणि वरून त्यांना कॉकरोच म्हटलं जातं. आणि म्हणूनच ही एक मीम पार्टी नाही तर इंटरनेटवर केलेली एक शांत प्रिय विद्रोहाची सुरुवात आहे. कारण आजचा तरुण ओरडत नाही तर तो जोक करतो. आणि सगळ्यात दुःखाची गोष्ट माहितीये, लोक आता हसत हसत त्यांचा त्रास एक्सप्लेन करताय.